तोफ एवढी मोठी आहे ना, एकच तोफ आहे पण Losing time, I'm fading fast. स्वागत आहे तुमचं एबी ट्रॅव्हलर्समध्ये. मी आशिष भोईर आणि आज मी आलो आहे एलिफंटाला. जेव्हा तुम्ही मॉर्निंगला येता तेव्हा तुम्हाला इथनं तिकीट कलेक्ट करून या गेटमधनं आतमध्ये जावं लागतो. आतमध्ये गेल्यानंतर इथे सिक्युरिटी चेकिंग करावी लागते. बॅग वगैरे दाखवून हे क्लिअर केल्यानंतर तुम्ही या साईडला येता. तिथनं तिकीट घ्यायचं आणि तिकीट घेतल्यानंतर तुम्ही एंट्री करता. सध्या पोझिशन अशी आहे की केव्स बंद आहेत, बट आयलंडवर फिरू शकता. सो मी तिकीट घेतला तरी पण, कारण की ब्लॉग बनवायचा होता. सो हा आहे गेट ऑफ इंडिया माझ्या पाठीमागे आणि हा आहे ताज हॉटेल. सो तिकीट घेतलेलं आहे आणि मी तुम्हाला बाकी इन्फॉर्मेशन आयलंडवर पोचल्यावर देतो. सो आता थोडी घाई आहे. एलिफंटा मुंबईपासून 11 किलोमीटर दूर असून पाषाणापासून खोदलेल्या लेण्यांसाठी प्रसिद्ध असलेले हे ठिकाण 13व्या शतकामध्ये या कालखंडात निर्माण करण्यात आल्या होत्या. लेण्यांच्या प्रवेशद्वाराजवळ हत्तीचे प्रचंड आकाराचे एक शिल्प होते. त्यावरून या लेण्यांना एलिफंटा असे नाव देण्यात आले. हे शिल्प सध्या मुंबईतील राणीच्या बागेमध्ये आहे. इंग्रजांनी ठेवलेल्या ऐतिहासिक 35 फूट लांबीच्या तोफासुद्धा इथेच आहेत. इथली टॉय ट्रेन छोटीशी, ज्या 10 रुपये तिकीट आहे, तर तुम्हाला इथे रस्त्याला कुठेही भेटेल. छोटासाच आहे, कुठेही तुम्हाला तिकीट आरामात भेटून जाईल. भेटतो डायरेक्ट आयलंडवर पोचल्यानंतर. सो ही छोटीशी ट्रेन आहे काहीतरी 300-400 मीटर आहे लांब, बट चांगली आहे. I just wanna make it last. Try to let go of the past. I close my eyes, embrace the blast. Sleepless nights and headaches stack. Restlessness to hell and back. What's my purpose? What do I grab? A slippery surface, a heart attack. And sometimes you just gotta believe. There's something that'll give you relief. There's something that'll. छोटीशी ट्रेन जर्नी होती ती इथेच संपली. तर आता पहिले हॉटेलमध्ये जेवण करून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. जेव्हा पण तुम्ही याल तेव्हा याच हॉटेलमध्ये जेवण करा. स्वस्त आणि फ्रेश जेवण या हॉटेलमध्ये तुम्हाला भेटेल. मी सुद्धा इथेच जेवण केलेलं होतं. माझ्या पाठीमागे जे बोर्ड लावलेलं आहे तिथे, ते ग्रामपंचायतची पावती 5 रुपयाची पावती असते, ती फाडावी लागते कारण की ती कंपल्सरी असते. सो मॅक्सिमम 15 मिनटापासून चालतो आहे मी आता, बट आता पोचलो आहे समज तोफांपर्यंत. एलिफंटाला जे इम्पॉर्टंट आहे, जे केव्स आहेत तेच बंद आहेत. सो आता एक तोफांचा आहे जी 22 फीट काहीतरी लांब तोफ आहे, ती तोफ बघायची आहे. त्यानंतर एक गार्डन आहे, गार्डन बघितल्यानंतर रिटर्न जायचं कारण की 6ची शेवट. सो तो पोचल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो तोफ कशी आहे आणि काय वगैरे. एलिफंटाला फायनली इथे पोचलो. पण तोफ एवढी मोठी आहे ना, जबरदस्त. एकच तोफ आहे पण जबरदस्त आहे. एवढी मोठी तोफ आय थिंक मी कधीच हिस्ट्रीमध्ये नाही बघितली.
अजून एक तोफ आहे जी पुढे 2 मिनिटाच्या रस्त्यावर आहे, तर तिथे पण गेल्यावर दाखवतो तुम्हाला, कारण की केव्स तर बंद आहेत तर काय दाखवू शकतो. तर तोफा बघा तुम्ही आता आणि गार्डन वगैरे सेम थिंग इथे पण सेम तशीच तोफ आहे. ही तोफांची हिस्ट्री सांगायची झाली तर ब्रिटिशांनी ही तोफ इथे लावलेली होत्या दोन्ही पण, आणि 35 फूट लांबीच्या या तोफा आहेत, ज्या मला आय थिंक ते सांगत होते की हिस्ट्रीमध्ये एवढ्या मोठ्या तोफा कुठंच नाही. एक आहे ती जयपूरला आहे, ती 22 फूट आहे आणि ही 35 फूट आहेत. सो तोफांच्या खालनं एक भुयारी मार्ग होता, तो तुम्हाला दाखवतो ऑन द फ्लॅश. बहुत गंदा है यार. It's very dirty because just make sure you don't step on something bad. Oh yeah, good point. because जाना है क्या? सो याच्या खालनं अशी एक गुफा आहे जी पुढे निघते. सो वेट आय शो यू एव्हरीथिंग. तिथेच थांब रे, आलो. सो गुफेतनं बाहेर आल्यानंतर ही अशी निघते. सो तिथे तो डॅम आहे जो तेथील गावातल्या लोकांसाठी पाणी सुविधा आहे. I just wanna make it last. Try to let go of the past. I close my eyes, embrace the blast. Sleepless nights and headache stack. Restlessness to hell and back. What's my purpose? What do I grab? A slippery surface. बघून आल्यानंतर तुम्ही इकडे शॉपिंग सुद्धा करू शकता. तर मी सजेस्ट करेन की तुम्ही केव्स वगैरे सगळे बघून आल्यानंतर तुम्ही इथे शॉपिंग करा. There's something that'll have what you need, what you need. We're broken, it's tragic, we're not all elastic, but maybe there's magic, believe you. एलिफंटाला येताना तुम्हाला बोटमधनं यावं लागतं, ज्याचं तिकीट 260 रुपये आहे. आणि एलिफंटाला यायचा प्लॅन करत असाल तर प्लॅन करू नका, कारण की केव्स बंद आहेत आणि एलिफंटाला येताना फक्त केव्स बघण्यासारखे आहेत. फेब्रुवारीपासून एलिफंटाचे जे केव्स आहेत ते ओपन होणार आहेत सगळ्यांसाठी, तर तुम्ही आता प्लॅन करू नका. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो पुन्हा भेटू एखाद्या नवीन ठिकाणी, एखाद्या नवीन प्रवासामध्ये.